सर्वांना जय भीम. नमो बुद्धाय. काव्यमय बुद्धकथा या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज जी कविता ऐकणार आहोत त्या कवितेचं नाव आहे बुद्धजन्म. तर महामायेचा प्रसूती काळ जवळ येऊ लागला होता. त्यानंतर महामायेने महाराज शुद्धोधन यांच्याकडे देवदहा येथे पित्याच्या नगरीमध्ये जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर महाराज शुद्धोधनांनी महामायेला सोन्याच्या पालखीमध्ये बसून देवदा नगरी येथे पाठवले. देवदा नगरीमध्ये जाताना लुंबिनी या वनामध्ये जिथे शालवृक्षांनी जे आच्छादलेले आहे त्या लुंबिनी वनामध्ये फिरण्याचा मोह महामायेला झाला. शालवृक्षाच्या खाली महामाया फिरत असताना तिला एक फांदी अलगद लटकलेली दिसली. त्या फांदीला हाताने पकडल्यानंतर ती फांदी लगेच अलगद वरत गेल्यानंतर महामायेला प्रसूती कळा जाणवायला लागल्या आणि तिथेच बुद्धांचा जन्म झाला. तेच सिद्धार्थ गौतम. सन ख्रिस्ती पूर्व 563 साली सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला. तो दिवस होता वैशाख पौर्णिमेचा. तर काव्यमय बुद्धकथाच्या तिसऱ्या पुष्पामध्ये आज आपण बुद्ध जन्माचा क्षण अनुभवणार आहोत. चला तर मग ऐकूया बुद्ध जन्म. महामायेच्या पोटी आला गोंडस राजकुमार. महामायेच्या पोटी आला गोंडस राजकुमार. लुंबिनीच्या शालवनात जन्मला सुकुमार. दिव्यत्वाचा तो साक्षात्कार आला योग प्रवर्तक. दिव्यत्वाचा तो साक्षात्कार आला योग प्रवर्तक. जनाजनाचे दुःख सारण्या आला दुःख निवारक. युगायुगाच्या तपश्चर्येचे फलित जगाला मिळाले. युगायुगाच्या तपश्चर्येचे फलित जगाला मिळाले. मानवतेच्या कल्याणास साम्यक संबोधी अवतरले. महामायेच्या डोळ्यामधून आनंदाश्रू ओघळले. महामायेच्या डोळ्यामधून आनंदाश्रू ओघळले. जीवनाच्या सत्कर्माचे फळ तिला सापडले. तथागताच्या आगमनाने गहिवरली ती सृष्टी. तथागताच्या आगमनाने गहिवरली ती सृष्टी. तेजस्वी त्याच्या तेजाने दीपली तमदृष्टी. शालवृक्षाची ती पाने चैतन्याने सळसळली. शालवृक्षाची ती पाने चैतन्याने सळसळली. तथागताच्या सहवासाने भावभोर ओठंबली. तेजाने निघले नावून लुंबिनीचे आसमंत. तेजाने निघले नावून लुंबिनीचे आसमंत. दिव्यत्वाच्या परिसस्पर्शाने आनंदले समस्त. पुलकित झाला कणकण रोमांचून तो क्षणक्षण. पुलकित झाला कणकण रोमांचून तो क्षणक्षण. उद्धारकर्त्याच्या आगमनाने भारावले ते जनजन. धरणी आकाश झाड फुले अन सर्वांग एक रूपले. धरणी आकाश झाड फुले अन सर्वांग एक रूपले. महामायेच्या तळहातावर कमलपुष्प उमलले. महामायेच्या तळहातावर कमलपुष्प उमलले. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला जर कविता आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम. नमो बुद्धाय.